हॅलो. आपण मागच्या लेक्चरला CT आणि PT वापरून करंट आणि व्होल्टेज हाय करंट मेजर करण्याच्या मेथड्स बघितल्या. तर CT हा करंट स्टेप डाऊन करून ॲमीटरला देतो आणि त्यामुळे आपण हाय करंट लो रेंजच्या ॲमीटरनं मोजमाप करतो आणि PT आपण हाय व्होल्टेज स्टेप डाऊन करून लो रेंजच्या व्होल्टमीटरने मेजर करतो. आता ह्या दोन्ही CT-PT वापरताना ज्या प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत ते आपण थोडक्यात बघतोय. सेकंडरी ऑफ CT इज नेव्हर केप्ट ओपन सर्किटेड वेन इट इज एनर्गाइज्ड. आता CT सेकंडरी जर ओपन केला तर CT सेकंडरीला करंटच भेटणार नाही आणि आपल्याला ॲमीटरला रिडिंग भेटणार नाही. त्यामुळे हे ओपन सर्किट कधीच करता येणार नाही. सेकंडरी ऑफ PT इज नेव्हर केप्ट शॉर्ट सर्किटेड व्हेन इट इज एनर्गाइज्ड. तर PT सेकंडरी शॉर्ट केला तर आपल्याला व्होल्टेजचं रिडिंग मिळणार नाही, त्यामुळे हे शॉर्ट सर्किट करून चालणार नाही. थर्ड, पॉवर फ्युजेस मस्ट बी कनेक्टेड इन द प्रायमरी सर्किट ऑफ PT. तर पॉवर फ्युजेस कनेक्ट करायचे प्रोटेक्शनसाठी. नेक्स्ट, ऑलवेज ग्राउंड द मेटॅलिक केसेस ऑफ इन्स्ट्रुमेंट ट्रान्सफॉर्मर्स. मेटॅलिक केसेस जिथं ह्युमन बॉडी टच होणार आहे ते सगळे ग्राउंड करायचे आहेत. सेकंडरी शुड बी ग्राउंडेड क्लोज टू द ट्रान्सफॉर्मर. ट्रान्सफॉर्मरच्या जवळच ग्राउंड करायचे आहेत, म्हणजे इन केस हाय व्होल्टेज जर शॉकची वेळ आली तर ते ताबडतोब ग्राउंड व्हावं आणि आपल्याला प्रोटेक्शन मिळावं. वेन सेकंडरी ऑफ ट्रान्सफॉर्मर्स आर इंटरकनेक्टेड देअर शुड बी ओनली वन ग्राउंडेड पॉइंट. Do not touch the leads of terminals of the instrument transformers CT-PT unless they are properly grounded. Never connect to DC circuits. आता या CT आणि PT मधले डिफरन्सेस बघूया. फर्स्ट, CT corresponds to current transformer and second, PT corresponds to potential transformer. CT primary is connected in series with circuit of secondary winding is terminated with a low range ammeter. PT primary is connected in parallel with circuit of secondary winding is terminated with a low range voltmeter. Secondary winding is never open circuited when primary carries current. आता प्रायमरी करंट चालू असताना जर CT सेकंडरी ओपन केली तर फॅराडेज लॉनं त्याच्यात व्हेरी ह्यूज इंड्यूस EMF होणार. फॅराडेज लॉनं म्हणजे अचानक जर चेंज इन फ्लक्स आला तर EMF इंड्यूस होते. त्यामुळे सेकंडरी वाइंडिंग इज नेव्हर ओपन सर्किटेड व्हेन प्रायमरी कॅरीज करंट असं म्हणलंय. आता पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मरमध्ये ते ओपन ठेवली तरी चालते, आपल्याला रिडिंग मिळते. करंट ट्रान्सफॉर्मर यूज फॉर रेंज एक्सटेन्शन ऑफ ॲमीटर. पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मर यूज फॉर रेंज एक्सटेन्शन ऑफ व्होल्टमीटर. Current transformer specified by their burden and nominal current ratio. In PT specified by their burden and nominal voltage ratio. आता करंट ट्रान्सफॉर्मर मध्ये लो रेंज ॲमीटरचं रिडिंग मल्टिप्लाइड बाय CT रेशो हे आपलं फुल रिडिंग असणार आहे CTचं. आणि पोटेन्शियल ट्रान्सफॉर्मर मध्ये मेजर्ड व्हॅल्यू ऑफ व्होल्टेज इक्वल टू रिडिंग ऑफ लो रेंज व्होल्टमीटर इंटू PT रेशो. आता आपण CT आणि PT कॅलिब्रेशन म्हणजे CT-PT वापरून आपण हाय रेंजचे व्होल्टेज आणि करंट मेजर करायचं बघितलं. आता ॲमीटर आणि व्होल्टमीटर जर कॅलिब्रेशन करायला लागले तर आपण पहिल्या चॅप्टरमध्ये स्टँडर्ड मीटर्स बघितले होते. त्यात पण प्रायमरी आणि सेकंडरी स्टँडर्ड असं बघितलं होतं आपण, जे इंटरनॅशनल लॅबोरेटरी, नॅशनल लॅबोरेटरी. तर एखादं परफेक्ट मीटर की जे अगदी ॲक्युरेट रिडिंग दाखवतं त्याच्याशी आपण मॅन्युफॅक्चर केलेलं रिडिंग कॅलिब्रेट करायचं आहे, म्हणजे तुलना करायची आणि तुलनात्मक ते त्याच्या एवढंच रिडिंग दाखवेल अशी आपल्याला प्रोसिजर म्हणजेच कॅलिब्रेशन. Calibration, it means comparing the measuring instrument with standard instrument to find out the error in the instrument under test. आता आपण ज्यावेळी स्टँडर्ड मीटरशी कम्पेअर करू आणि जर आपल्याला एरर मिळत राहिली तर ती एरर आपण करेक्ट करत जाऊ. म्हणजे त्या इन्स्ट्रुमेंटमधले जे काही क्वांटिटीज असतील त्या क्वांटिटीज आपण व्हॅरी करेल असे सेटिंग्स त्याच्यावर करू. Purpose of calibration. The purpose of calibration is to ensure that readings from an instrument are consistent globally with other instruments. म्हणजे ते अगदी परफेक्टच रिडिंग दाखवतोय असं आपण त्याच्यावर कॅलिब्रेशन करतोय. याचा अर्थ कन्सिस्टंट ग्लोबली विथ अदर इन्स्ट्रुमेंट, म्हणजे करेक्ट इन्स्ट्रुमेंट सारखंच बिहेव करतोय. इट इज ऑल्सो इम्पॉर्टंट इन डिटरमाइनिंग द ॲक्युरेसी ऑफ द इन्स्ट्रुमेंट. Calibration needed for evaluating and adjusting the precision and accuracy of measuring equipment. Instrument calibration is done to eliminate or reduce error in an instrument's reading.
Send the instrument for calibration. After the test helps user decide whether the data obtained were reliable and correct or not. If instrument is kept idle for a long time, the instrument's condition will change, thus calibration is needed. Every instrument will need to be calibrated periodically to make sure it can function properly and safely. Standard meters. These meters are most accurate meters which are used for calibration of meters. The permissible error in this meter is less than or equal to 0.2%. आपण स्टँडर्ड मीटर जे आहे ते अगदी परफेक्ट रिडिंग दाखवत आहे, त्याच्यातली एरर ही परमिशिबल 0.2% आहे. याच्याशी आपण कॅलिब्रेट करायचं आहे. आता आपल्याला असा जर प्रश्न विचारला, स्टेट द पर्पज ऑफ कॅलिब्रेशन ऑफ मेजरिंग इन्स्ट्रुमेंट, एक्सप्लेन द प्रोसिजर ऑफ कॅलिब्रेशन ऑफ ॲमीटर अँड व्होल्टमीटर अँड पर्पज ऑफ कॅलिब्रेशन ऑफ मेजरिंग इन्स्ट्रुमेंट, तर हे आपण पर्पज ऑफ कॅलिब्रेशन इज टू इन्श्युअर दॅट रिडिंग्स फ्रॉम अन इन्स्ट्रुमेंट आर कन्सिस्टंट विथ अदर इन्स्ट्रुमेंट. हे आपला पर्पज असणार आहे की रिडिंग्स फ्रॉम अन इन्स्ट्रुमेंट आर कन्सिस्टंट विथ अदर इन्स्ट्रुमेंट्स, म्हणजे सातत्य असावं इतर इन्स्ट्रुमेंट स्टँडर्ड इन्स्ट्रुमेंट सारखंच आपल्या रिडिंगमध्ये. इट इज ऑल्सो इम्पॉर्टंट इन डिटरमाइनिंग द ॲक्युरेसी ऑफ द इन्स्ट्रुमेंट. Calibration needed for evaluating and adjusting the precision and accuracy of measuring equipment. Instrument calibration is done to eliminate or reduce error in an instrument's readings. आता हे आपले पाठीमागची साईड आपण पर्पज ऑफ कॅलिब्रेशनच हे उत्तर आहे त्याला. फक्त एक्सप्लेन द प्रोसिजर साठी आपण इथं प्रोसिजर ऑफ कॅलिब्रेशन ऑफ ॲमीटर बघतोय. आता ह्या प्रोसिजर ऑफ कॅलिब्रेशन ऑफ ॲमीटर मध्ये एक डीसी पोटॅन्शिओमीटर वापरला आहे रेजिस्टन्सच्या अक्रॉस. ॲमीटर आहे जे आय त्याचं फुल स्केल डिफ्लेक्शन आहे आणि आर जी हा स्टँडर्ड रेजिस्टन्स आहे. इन दिस मेथड ऑफ डीसी पोटॅन्शिओमीटर यूज फॉर मेजरमेंट ऑफ व्होल्टेज अक्रॉस अ स्टँडर्ड लो रेजिस्टन्स. Connect the circuit as shown in above figure. The ammeter to be calibrated is connected in series with standard resistance and regulating resistance Rg. By varying Rg, voltage across potentiometer is measured. Before measurement, potentiometer is required to be standardized. At the same time, current through ammeter is also measured. That is reading of ammeter under calibration. Or thus, standard or calibrated meter and meter under test are connected in series and readings are noted for corresponding currents. At each step, true value of ammeter is calculated as I dash equal to Vs upon S. आता आपल्याला ट्रू व्हॅल्यू ही पोटॅन्शिओमीटरच्या अक्रॉसचं व्होल्टेज डिवायडेड बाय एस म्हणजे रेजिस्टन्स ऑफ पोटॅन्शिओमीटर हे आपलं ट्रू व्हॅल्यू ऑफ रिडिंग असेल. आता पर्सेंट एरर हे आय मायनस आय डॅश अपॉन आय इंटू 100 असं आपली पर्सेंट एरर कॅल्क्युलेट करू. आता जर प्रोसिजर ऑफ कॅलिब्रेशन ऑफ व्होल्टमीटर बघायला गेलो तर आपल्याला एक रेशिओ बॉक्स लागेल, व्होल्टेज रेशिओ बॉक्स. फॉर कॅलिब्रेशन ऑफ व्होल्टमीटर युजिंग डीसी पोटॅन्शिओमीटर, व्होल्टेज रेशिओ बॉक्स इज रिक्वायर्ड विच कन्सिस्ट ऑफ 50 to 100 किलो व्हेरिएबल रेजिस्टर. इथं पण आपण स्टेबिलाइज डीसी सोर्स वापरू, रेजिस्टन्स व्हेरिएबल वापरू आणि एक कोर्स ॲडजस्टमेंट बघतोय आणि त्याच्या सिरीजमध्ये आपण हे वेगवेगळ्या रेंजेस असणारा रेशिओ बॉक्स वापरतोय. The circuit is connected as shown in above figure with the help of resistance R1 and R2. म्हणजे हा कोर्स आहे आणि हा फाईन ॲडजस्टमेंट आहे. The reading of voltmeter is set to the certain value. म्हणजे certain value म्हणले. Let the reading of voltmeter is small v and the voltage measured by DC potentiometer is Vp. Let the reading of voltmeter is V. आता व्होल्टमीटरचं रिडिंग ही स्मॉल व्ही आहे आणि डीसी पोटॅन्शिओमीटरनं दिलंय ते व्हीपी आहे. द ट्रू व्हॅल्यू ऑफ द व्होल्टेज इज फाउंड आउट बाय मल्टिप्लाइंग द रिडिंग ऑफ पोटॅन्शिओमीटर व्हीपी बाय करस्पॉन्डिंग रेशिओ ऑफ द व्होल्टेज रेशिओ बॉक्स. पोटॅन्शिओमीटर इज स्टँडर्डाइज बिफोर मेजरमेंट. आता आपण जे व्ही स्मॉल घेतलं ते इक्वल टू पोटॅन्शिओमीटरचं व्होल्टेज डिवाइड इंटू मल्टिप्लाइंग फॅक्टर. तर हे असं सब स्टँडर्ड ऑर कॅलिब्रेटेड मीटर अँड मीटर अंडर टेस्ट आर कनेक्टेड इन पॅरलर अक्रॉस व्होल्टेज सोर्स अँड रिडिंग्ज आर नोटेड. म्हणजे एखादं सब स्टँडर्ड जर असेल किंवा कॅलिब्रेटेड मीटर की जे ॲक्युरेट दाखवणार आहे आणि आपलं जे हे करायचं आहे कॅलिब्रेट करायचं आहे मीटर ते मीटर, तर हे आपण पॅरलरमध्ये व्होल्टेज सोर्सचे ठेवलं आणि रिडिंग घेतले तर पर्सेंटेज एरर ही अशी कॅल्क्युलेट केली जाईल की व्ही मायनस व्ही डॅश अपॉन व्ही इंटू 100.